नमस्कार, मी ॲडव्होकेट नकुल पारसेकर या जिल्ह्यातील एक सजग सामाजिक कार्यकर्ता, या जिल्ह्याचे सुपुत्र आणि समाजाच्या समस्यांची ज्यांना जाण आहे, जे संवेदनशील आहेत, असे आमचे साईनाथ गावकर यांनी 1.5 वर्षापूर्वी कोकणशाही या चॅनेलची सुरुवात केली। खरं तर आज आपण पाहिलं तर प्रसार माध्यमांचा फार मोठा प्रभाव हा समाजावर असतो। त्यामुळे प्रसार माध्यमं ही दिशा दाखवण्याचं काम करतात, नव्हे ते दीपस्तंभ असतात। गेल्या 1.5 वर्षामध्ये कोकणशाही चॅनेलने या जिल्ह्याची गरज ओळखून जे काही नवीन उपक्रम सुरू केलेले आहेत, हे उपक्रम आजच्या समाजाला, युवकांना, या जिल्ह्यातील प्रत्येक नागरिकाला दिशा देणारे आहेत। आज कोकणशाहीने जो विजन सिंधुदुर्ग 2030 या माध्यमातून जे एक चर्चासत्र या ठिकाणी आयोजित केलेलं आहे, या चर्चासत्रामध्येही अनेक विषयाचं मंथन होईल आणि त्याच्यातून निश्चितपणे या जिल्ह्याला एक दिशा मिळेल असा मला विश्वास वाटतो। कोकणशाही चॅनलचे मनपूर्वक आभार। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।